फ्रेंड्स, मी सोनाली. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी एका कुकरच्या डब्यामध्ये मी 1 वाटी इतकं खिरीचं गहू घेतलेलं आहे. तर या वाटीच्या सहाय्याने मी ही खिरीचं गहू घेतलेलं आहे. तर याला मी स्वच्छ असं धुवून घेते. यानंतरच यामध्ये मी 2 चमचे इतकं तांदूळ यामध्ये ॲड करते आणि पुन्हा एकदा याला स्वच्छ असं आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तांदूळ आहे ते. यानंतरच यामध्ये मी गहू शिजेल खिरीचे इतपत आपल्याला यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. त्यासोबतच दुसऱ्या बाजूला एका कुकरच्या डब्यामध्ये मी तांदूळ घेतलेले आहे. ते स्वच्छ असे 2 पाण्याने धुतलेले आहेत आणि यामध्येच मी पाणी ओतून चवीनुसार मीठ टाकून घेते व हे दोन्ही डबे आहेत त्यात आपण कुकरला लावून घेणार आहोत. याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतरच दुसऱ्या बाजूला मी येते एका वाटीमध्ये बेसन, त्यामध्ये थोडासा ओवा, मीठ आणि खाण्याचा सोडा टाकलेला आहे आणि थोडीशी मिरची आणि कांदा आहेत ते कट करून घेतलेले आहेत आणि हे पापड आहेत ते घेतलेले आहेत. हे पापड आहेत ते कसे बनवायचे, कसे तयार करायचे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. त्यासोबतच दुसऱ्या बाजूला मी तेल आहे ते गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर यामध्ये आता आपण मिरची भजी बनवून घेतोय. तर मिरची आहे ती व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहेत आणि बेसनाच्या बॅटरमध्ये आपल्याला हे बुडवून मिरची भजी आहेत ते छान असे तळून घ्यायचे आहेत. मिरची भजी तयार केल्यानंतर आपण कांद्याची थोडीफार भजी बनवून घेतलेली आहेत. तर हे पहा. नंतरच आता आपण आळूचे पाने बनवणार आहोत. यासाठी जी पानं आहेत ती मी स्वच्छ अशी धुवून घेतलेले आहेत आणि एका कटोरीमध्ये मी बेसन, तिखट, मीठ, हळद आणि अद्रक, लसूण, कोथिंबीरची थोडीशी पेस्ट ॲड केलेली आहे आणि थोडासा खाण्याचा सोडा यामध्ये मी ॲड केलेला आहे. यामध्ये पाणी ओतून आपल्याला हे बॅटर आहे ते थोडंसं घट्टसर बनवून घ्यायचं आहे. तर हे या पद्धतीने आणि हे बॅटर आहे ते आपल्याला या आळूच्या पानांना लावून घ्यायचं आहे सर्व बाजूने आणि या पद्धतीने आपल्याला ही आळूचे पान आहे ते फोल्ड करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने सर्व पाने आहेत ते मी बनवून घेतलेले आहे आणि त्याच कढईमध्ये मी आता हे पानं आहेत ते छान लालसर कलर येईपर्यंत आपल्याला कडक होईपर्यंत आपल्याला हे पानं आहेत ते छान असे तळून घ्यायचे आहेत. तर हे पहा, आपली आळूची जी पानं आहेत ते छान लालसर कलर आलेला आहे. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेते. नंतर कढईमधील तेल आहे ते सर्व मी काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल ठेवून त्यामध्ये थोडीशी लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट ॲड केलेली आहे आणि यामध्ये गवारीच्या शेंगा कट करून टाकून स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत आणि त्या या कढईमध्ये मी टाकून घेतलेल्या आहेत आणि याला आपल्याला 1-2 मिनिटभर व्यवस्थित असं या तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. गवारीची शेंग परतल्यानंतर यामध्ये मी भेंडी ॲड करून घेतलेली आहे आणि यालाही आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे या तेलामध्ये. तर आपल्याला ह्या तेलामध्येच ह्या भाज्या आहेत ते व्यवस्थित असं छान अशा परतवून बनवायच्या आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मीठ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला 1 मिनिटभर हे वाफवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं वाफवल्यानंतर यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते आणि तिखट ॲड करून याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. तर आपली ही गवारची शेंग आणि भेंडीची जी भाजी आहे ती तयार आहे. तर जो आपण सुरुवातीला भात आणि खिरीचे गहू लावले होते ते पूर्णपणे आपले तयार शिजलेले आहेत. तर त्याच कुकरमध्ये आता आपण पुरणासाठी डाळ लावून घेणार आहोत. तर यासाठी मी येथे 1.5 वाटी इतकी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि ती डाळ आहे ती मी एका कटोरीमध्ये काढून घेते आणि याला आपल्याला स्वच्छ असं 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. यानंतरच ही डाळ आहे ती मी या कुकरमध्ये ॲड करून घेते. जेवढी आपण डाळ घेतलेली आहे त्याच्या 3 पट आपल्याला यामध्ये पाणी आहे ते ॲड करून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला झाकण लावून याच्या 4 ते 5 शिट्ट्या आहेत ते करून घ्यायच्या आहेत. त्यासोबतच डाळ शिजते तोपर्यंत मी कणिक आहे ती मळून घेतलेली आहे. मऊसूत अशी कणिक मळून या ठिकाणी घेतलेली आहे. तर या ठिकाणी ही पहा डाळ आहे ती आपली छान अशी शिजली गेलेली आहे, मऊसूत अशी झालेली आहे. तर याच्यातील जी येळवणी आहे ती मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि डाळ आहे ते एका चाळणीमध्ये ठेवून व्यवस्थित अशी नितळण्यासाठी ठेवते, म्हणजे याच्यामध्ये पाणी राहणार नाही. तर हे पहा, या ठिकाणी या कटोरीमध्ये मी येळवणी आहे ती काढून घेतलेली आहे. तर यापासून आता आपण कटाची जी आमटी आहे ती बनवून घेणार आहोत. यासाठी मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे
यामध्येच मी 2 ते 3 पळी इतकं तेल आहे ते ॲड करून घेते. यामध्ये मी अर्धा वाटी इतकं बारीक खोबऱ्याचा जो कीस असतो तो यामध्ये टाकलेला आहे आणि याला छान असं गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला या तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. यानंतरच अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट यामध्ये ॲड केलेली आहे. यालाही व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे यामध्ये. त्यानंतरच थोडासा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि एक टमॅटो बारीक कट करून यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. यालाही यामध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. तेलामध्ये हे सर्व साहित्य आहेत आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत. यानंतरच आपल्याला यामध्ये मसाले आणि तिखट ॲड करून घ्यायचं आहे. ते मी 2 चमचे इतकं घरगुती काळं तिखट आणि 1 चमचा लाल मिरची पावडर ॲड केलेले आहे. त्यासोबतच 1 चमचा इतका गरम मसाला आणि 1 ते 1.5 चमचा इतका जो किचन किंग मसाला असतो तो ॲड केलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून आपल्याला हे सर्व साहित्य आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल आवश्यक असल्यास यामध्ये तुम्ही तेल आहे ते ॲड करू शकता. तर व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी ओतून घेते आणि आपल्याला हा जो मसाला आहे तो शिजवून घ्यायचा आहे. भाजीला तेल आहे ते छान असं सुटलेलं आहे. मसाला आहे तोही मिनटभर मी छान असं शिजू दिलेला आहे. यानंतरच यामध्ये आपण जी येळवणी काढून घेतली होती ती येळवणी यामध्ये आपण ॲड करून घेतो आहे आणि तुमच्या आवडीनुसार आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचे आहे आणि याला 1 ते 2 उकळी काढायची आहे छान अशी आणि गॅस आहे तो बंद करायचा आहे. तर ही पहा मस्त अशी तर्री आलेली आहे भाजीला आणि आपली ही कटाची जी आमटी आहे ती तयार झालेली आहे. पुरण बनवण्यासाठी जी चाळणीमध्ये आपण डाळ नितळण्यासाठी ठेवली होती ती मी या कढईमध्ये ओतून घेतलेली आहे आणि कढई आहे ती आपण गॅसवरती ठेवून दिलेली आहे. तर बारीक गॅसवर आपल्याला ही प्रोसेस करायची आहे सर्व. यानंतरच यामध्ये आता आपण 1.5 वाटी इतका गूळ यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. 1.5 वाटी डाळीला 1.5 वाटी इतका गूळ आपण घेतलेला आहे. तर याला व्यवस्थित असं या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मिश्रण जे आहे ते सतत हलवत राहायचं आहे आणि जसं गूळ आहे तो वितळायला लागेल तसं हे मिश्रण आहे ते पातळसर होतं. तर हे मिश्रण आता पातळसर झालेलं आहे. तर आपल्याला हे घट्टसर होईपर्यंत हे मिश्रण आहे ते सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर ते खालच्या बाजूला चिटकू शकतं किंवा करपू शकतं. तर हे पहा थोडंसं घट्टसर झालेलं आहे छान असं. तर यामध्येच आता मी 1 चमचा इतकी वेलची, सुंठ आणि जायफळची पूड यामध्ये मी ॲड केलेली आहे आणि याला व्यवस्थित असं या पुरणाच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे. या स्टेजला आपण गॅस आहे तो बंद करून घ्यायचा आहे आणि पुरण यंत्रामध्ये हे पुरण आहे ते मी सर्व वाटून घेते. तर हे पहा पुरण आहे ते आपलं सर्व मी वाटून घेतलेलं आहे आणि आता आपण याच्या पोळ्या बनवून घेणार आहोत. तर कणिक आपली तयार आहे. तर या पद्धतीने एक छोटासा आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला पुरण घेऊन या पद्धतीने आपल्याला याचा हुंडा आहे तो बनवून घ्यायचा आहे. आता आपण यापासून या हुंड्याला व्यवस्थित असं सर्व बाजूने पीठ लावायचं आहे आणि आपल्याला याची जी पोळी आहे ती लाटून घ्यायची आहे. तर छान अशी गोलाकार आकारमध्ये आपल्याला ही पोळी आहेत ते बनवून घ्यायचे आहे. त्यासोबतच दुसऱ्या बाजूला मी गॅसवरती तवा आहे तो गरम करण्यासाठी ठेवून दिलेला आहे आणि आपली पोळीही तयार झालेली आहे आणि आता आपल्याला ही पोळी आहे ती छान अशी भाजून घ्यायची आहे. तर ही टम्म अशी पोळी आहे ती फुगली गेलेली आहे आणि यावरतीच आपल्याला तेल किंवा तूप लावून पोळी आहे ती भाजायची आहे दोन्ही बाजूनी छान अशी. तर याच पद्धतीने बाकीच्या सर्व पोळ्या आहेत ते मी बनवून घेते. पोळ्या आहेत ते आपल्या बनवून झालेल्याच आहेत. तर आता आपण खीर बनवून घेणार आहोत. यासाठी आपण जे खिरीचे गहू शिजवून घेतले होते ते मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहेत. यामध्येच मी 1 वाटी इतकं गूळ ॲड करून घेतलेलं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस चालू करून आपल्याला हे पातेले आहे ते गॅसवरती ठेवून द्यायचं आहे आणि हे मिश्रण आहे ते आपल्याला हलवून घ्यायचं आहे म्हणजे ते खाली चिकटणार नाही आणि जसजसा हा गूळ वितळेल तसतसं हे मिश्रण आहे ते थोडंसं पातळसर होईल.
सुरुवातीला याचा कलर आहे तो पांढरा असर दिसेल, पण जसं हे गूळ वितळेल तसं हे कलर आहे तो छान डार्क होईल. यानंतरच यामध्ये मी 1 चमचा इतकी वेलची आणि जायफळची पूड टाकलेली आहे आणि थोडे खोबऱ्याचे काप करून यामध्ये ॲड केलेले आहे. तर आपली ही खीर आहे ती तयार आहे. खीर आहे ती आपली मस्त तयारच आहे. तर आता आपण कढी बनवून घेणार आहोत. यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये मी ताक घेतलेलं आहे आणि यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे 1 पळी इतकं. यामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि हळद टाकून घेतलेली आहे थोडीशी. ताकाचं मिश्रण आहे ते यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आपली ही कढी आहे ती तयार झालेली आहे. ताट आहे ते मी वाढून घेते. तर एका वाटीमध्ये खीर घेतलेली आहे, त्यासोबतच भजी, पापड आणि मौसूत अशी पोळी, कढी, भात आणि त्यासोबतच अळूची वडी, भेंडी, गवारीची भाजी, त्यासोबतच मस्त कटाची तर्रीदारवाली आमटी आणि दूध. तर आपलं हे ताट आहे ते तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन मात्र नक्की दाबा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.